तर नमस्कार, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत सत्र परीक्षा 1चा पेपर म्हणजे सामायिक परीक्षेचा पेपर. हा पेपर असणार आहे इयत्ता 9वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. यासाठी विषय असणार आहे गणित भाग 2. यापूर्वी आपण भरपूर पेपर अपलोड केलेले आहेत, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. तर हा गणित भाग 2चा पेपर असणार आहे मराठी माध्यमातून. सेमी माध्यमातून आपण लवकरच पेपर प्रोव्हाइड करणार आहोत. त्यामुळे जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या वर्गातील मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर हा पेपर एकूण 2 तासासाठी असणार आहे आणि यासाठी गुण असणार आहे 40. हे सर्व तुम्हाला माहितीच असेल, पण हा पेपर मित्रांनो 2022-23चा असणार आहे, म्हणजे सराव पेपर असणार आहे. थंबनेलवर जर तुम्ही 2025 पाहिला असेल, पण हा 22-23चा असणार आहे. त्यामुळे ह्या पेपरमध्ये भरपूर असे प्रश्न आहेत जे तुम्हाला आत्ताच्या तुमच्या टेस्टसाठी येऊ शकतात. त्यामुळे पेपर पूर्ण सोडवायचा आहे. तुम्हाला परीक्षेच्या अगोदर पेपर प्रोव्हाइड केलेला आहे. तर चला, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.